राज्यपाल नियुक्त 7 आमदारांविरोधातील याचिकेवर आज सुनावणी पार पडणार आहे आणि कोल्हापूर सर्किट बेंचमध्ये सुनावणी पार पडणार आहे। एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना या 7 आमदारांची राज्यपालांमार्फत नियुक्ती करण्यात आलेली होती। शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर अध्यक्ष सुनील मोदींनी या विरोधात याचिका दाखल केली होती आणि राज्यात 2019 मध्ये अनपेक्षितपणे महाविकास आघाडीचे सरकार आलं। त्यावेळी तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्याकडे 12 राज्यपाल नियुक्त आमदारांची यादी पाठवलेली होती। या यादीवर कोश्यारी यांनी कुठलाच निर्णय घेतलेला नव्हता आणि त्यानंतर सत्तांतर होऊन एकनाथ शिंदे यांची मुख्यमंत्रीपदी निवड झाली। त्यानंतर शिंदे यांनी राज्यपालांकडे 7 आमदारांची नावं पाठवलेली। या नावांना कोश्यारी यांनी तात्काळ मंजुरी दिली होती आणि त्या विरोधात ही याचिका दाखल करण्यात आलेली होती।